महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18। शहरातील श्री गणेश मूर्तिशाळेत मूर्तिकार भरत पेडणेकर भरीव गणपती साकारतात, तर नवे मूर्तिकार देखील इथं साकारत आहेत। पाहूया। दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः। देवा हो देवा गणेशा, लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः। कोकणवासियांचा लाडका उत्सव म्हणजेच गणेशोत्सव अगदी तोंडावर आला आणि बाप्पा इथे रंगताना आपल्याला पाहायला मिळतोय, सजताना पाहायला मिळतोय। गणेश चित्रशाळामध्ये लगबग पाहायला मिळते। श्री गणेश चित्रशाळेत आपण आलोय सावंतवाडीतल्या आणि भरत पेडणेकर हे मूर्तिकार माझ्यासोबत आहेत। काय सांगाल, किती वर्ष तुम्ही इथे या चित्रशाळेमध्ये काम करताय आणि कार्यरत आहात आणि किती मूर्त्या तुमच्याकडनं इथनं जातात? मी जवळजवळ आता 20 वर्ष काम करतोय, पण माझी चित्रशाळा सुरू केल्यावर आता 7-8 वर्ष झाली आणि मी इकडचंच आहे स्थायिक। तर माझ्या शाळेतून इकडून एक 40 ते 50 मूर्त्या बनून जातात बाहेर। नक्कीच। या मूर्त्यांमध्ये आम्ही बघितलं तर एक भरीव मूर्ती म्हणजे जी एक वेगळी खासियत असते कोकणातली, की पूर्णपणे मातीची मूर्ती असते आणि भरीव असते। इथेही आम्हाला 2-3 मूर्त्या दिसत आहेत, तर ही मूर्ती नेमकी तुम्ही कशी तयार करता? ती पूर्णपणे साच्याचा वापर न करता बनवावी लागते, म्हणजे हाताचा वापर करून करावी लागते। त्याला एक साधारण 1-2-3 दिवस लागतात ते एका मूर्तीला बनवायला, त्याच्यामुळे जरा वेगळं कसब लावावं लागतं त्या मूर्तीसाठी। नक्कीच। इथे ज्या मूर्त्या आहेत, भरीव मूर्त्या आहेत, त्या बनवायला तुम्हाला किती दिवस लागले आणि आता त्याचं रंगकाम वगैरे हे सगळं आहे, तर एकंदरीत किती दिवस लागतील त्याला? रंगकामाला साधारण 20-22 दिवस लागतात आणि मातीकाम साधारण 1-1.5 महिना चालतं अगोदर। नक्की। ही आता चिकट माती असेल किंवा वाढलेल्या रंगांचं रेड असेल, तर काही इथले युवक पण आहेत तुमच्या मदतीला, तर हे कसं काय साध्य होतं, परवडतं का? कारण ह्या महागाईमध्ये तुम्ही एक कला आणि एक कलाकार दोन्ही जिवंत ठेवताना आम्हाला दिसत आहेत। एक व्यवसाय म्हणून बघण्यापेक्षा ना, एक कला म्हणून जोपासण्यात मला खूप आवड आहे या गणपतीच्या ह्या कार्यशाळेला। पण ते कसं आहे, कुठेतरी तो समतोल राखून सगळं ॲडजस्ट करून करावं लागतं सगळं। पैशांसाठी करावंच लागतं, पण ते काय करणार, त्याला इलाज नाही त्याला। एक महत्त्वाचं म्हणजे ह्या भरीव मूर्त्या आहेत, हे एक विशेष असतं कोकणातलं आणि त्या वजनाला सुद्धा जड असतात। आजकाल बघितलं आपण POPच्या मूर्त्या अगदी हलक्या असतात आणि त्या मनाने त्या कमी दरात मिळतात। तर अशा वेळी जे गणेश भक्त आहेत त्यांच्याकडनं ह्या भरीव गणपतीची मागणी येते का? किंवा आता जे 2-3 गणपती तुमच्याकडे आहेत त्याच्याबद्दल काय सांगाल? POPने सध्या सगळं मार्केटच कव्हर केलं आहे, त्याच्यामुळे ते ह्या ज्या मातीच्या व्यवसायाची जी वाट लागली आहे ना, ती POPमुळे लागली आहे खरी। पण माझ्याकडे तुम्ही इकडे बघाल तर एकही तुम्हाला POPची मूर्ती दिसणार नाही, कारण मी माझे जे दरवर्षी जे गणपती देणारे जे माझी माणसं आहेत ना, त्यांना मी सवयच लावलेली नाही अजून। आणि इकडच्या आजूबाजूच्या मूर्तिकारांनी सवय लावली आहे त्यांना POPची। तुम्ही जर दिलत नाही तर लोक POP मागणारच नाहीत। कसं आहे, माती गणपती म्हटल्यानंतर तो मातीचाच हवा, म्हणजे तो कसा पाण्यात विसर्जन केल्यानंतर विरघळायला सोपा, त्याच्यामुळे कसं निसर्गाचा सुद्धा समतोल राखता येतो त्या ह्याच्यामुळे। नक्कीच। एक शेवटचा प्रश्न म्हणजे POP किंवा इतर सगळ्या जे गणपती आपल्याला पाहायला मिळतात, एक मूर्तिकार हा लोप पावतोय त्यातनं, म्हणजे अनेक ज्येष्ठ मूर्तिकार सांगतात की म्हणजे कामगारही कमी आहेत किंवा मातीपासून मूर्ती घडवणारेच हात कमी झालेत। आज तुम्ही भरीव मूर्ती करताय किंवा भरपूर आहेत कारागीर, पण त्यांना तेवढा वाव मिळत नाही। POPमुळे वाट लागली सगळी। हे आता काय करतात, कामगार बाहेरून आणतात POPचं काम करणारे आणि त्यांना मजुरी हवी त्या किमतीत मजुरी देऊन
त्यांना त्यांच्याकडून काम करून घेतात. मातीच्या कारागिराला तेवढी मजुरी मिळत नाही त्या गोष्टी. त्याच्यामुळे ते कसे बेरोजगार कसे घरीच बसलेले आहेत कामं नसल्यामुळे मातीच्या ह्याला. नक्कीच या चित्रशाळेत आपण पाहतो अनेक गणपती बाप्पा आपल्याला इथे दिसत आहेत. काही रंगवलेले दिसत आहेत, काही रंगवायचे आहेत, काही साकारलेले आहेत. अगदी काही बालकलाकारसुद्धा इथे गणपती बाप्पाला साकारताना पाहायला मिळत आहेत. काय सांगशील, तू कधीपासनं या मूर्तिकलेकडे वळलायस? 9वीपासनं वळलो आहे. आता काय करतोय सध्या? सध्या आता हे कॉलेज करतोय. कॉलेज करतोय. 11वी. काय वाटतं मातीची मूर्ती तयार करताना कसा अनुभव आहे तुझा? मातीचे करताना मला हे वाटतं आनंद गणपती बनवताना. अजून एक बालकलाकार आपल्याला इथे दिसतोय. तुझं नाव काय? माझं नाव सोहन सावंत. मी इथे गेली 2 वर्ष काम करतो. म्हणजे पहिलं मला काहीच माहीत नव्हतं यामधलं. आता इथे काम केल्यामुळे मला समजलं मातीची मूर्ती कशी घडते, कशी, तसं काहीच माहीत नव्हतं. सध्या कॉलेजमध्ये शिकतोय की शाळेत आहेस? आता कॉलेजमध्ये आहे. पहिलं म्हणजे 11वीमध्ये शिकतो आता. कशी आवड निर्माण झाली इथे यावंसं वाटलं, अगदी मातीमध्ये हात घालावासा वाटला? कारण ही जी तू मूर्ती करतोय ही भरीव मूर्ती आहे आणि त्याच्यावर तू काम करतोयस, त्याच्यामुळे त्याबद्दल काय सांगशील? आता म्हणजे सांगायचं झालं तर पहिलं मला काहीच माहीत नव्हतं, सांगितलं तुम्हाला. त्यामुळे मला आवड पहिल्यापासून होती. पण असं गणपती शाळामध्ये काम करायची म्हणजे इच्छा होती, पण तसं ती पूर्ण झाली नव्हती. पण आता काही दिवसात 2 वर्षापूर्वी मी यांच्याशी बोललो, म्हणजे यांनी मला प्रतिसाद दिला. त्यामुळे मी इथे काम करायची मला संधी भेटली. त्यामुळे मला आता शिकायला म्हणजे सोपं झालं. बरोबर. तू बनवलेली मूर्ती अगदी गणपतीमध्ये देवाऱ्यात ठेवली जाणार आहे, चौरंगावर बसून त्याची पूजा अर्चा केली जाणार आहे. अगदी 11 दिवस हा उत्सव चालणार आहे. तेव्हा तुला काय वाटतं, कारण ज्या हाताने तू ती मूर्ती घडवली त्याला एक दैवत्व प्राप्त होतं, तेव्हा तुला काय वाटतं? म्हणजे ते म्हणजे आपण केलेली मूर्ती आणि त्याला दैवत्व प्राप्त होतं म्हणजे वेगळंच समाधान आहे ते. म्हणजे स्वतः केलेली मूर्ती, स्वतः त्याच्यावर काम केलेलं असतं, त्यामुळे समाधान खूप चांगल्या प्रकारे भेटतं. नक्कीच समोर आपण जी पाहिली ही भरीव मूर्ती आहे. अगदी मातीच्या पूर्ण गोळापासून वजनदार अशी ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. अशीच एक मूर्ती आपल्याला इथे सुद्धा दिसते. ही पूर्णपणे भरीव मूर्ती आपल्याला दिसते. आजकालच्या काळात भरीव मूर्त्या दिसणं हे सुद्धा कठीण झालेलं आहे आणि अशात ह्या 2 भरीव मूर्त्या पूर्णपणे मातीपासून बनलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेष म्हणजे ह्या मूर्तींनासुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी ही इथल्या गणेश भक्तांकडनं होताना पाहायला मिळते. एकंदरीतच पाहिलं तर POPचा काळ असतानासुद्धा इथे मातीपासून मूर्ती बनवली जाते आणि भरीव मूर्ती बनवली जाते. आणि नवीन पिढी अगदी 2 बालकलाकार आपल्याला दिसले, हे मातीत हात घालणारे कलाकारसुद्धा निर्माण होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः. देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा ओम गणपते नमः. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.